Welcome everyone. Today I am going to teach you the next important point is relationship between delta H and delta U for chemical reactions. लास्ट पिरियडला आपण थोडक्यात एक समरी बघू मागच्या याची. ते लास्ट पिरियडला आपण कोणतं डेरिव्हेशन डिराईव्ह केलं होतं? ते एन्थाल्पीचं डेरिव्हेशन डिराईव्ह केलं होतं आणि त्यामध्ये कोणता लास्ट इक्वेशन काय होतं? डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस टी डेल्टा व्ही. हे इक्वेशन लास्ट पिरियडला डिराईव्ह केलं होतं आपण एन्थाल्पीचं. डेल्टा एच म्हणजे चेंज इन एन्थाल्पी the system, delta will change in internal of the system, P is the pressure of the system and delta will change in volume of the system. मग हे इक्वेशन आपण लास्ट पिरियडला डिराईव्ह केलं होतं, त्याला एन्थाल्पीचं इक्वेशन म्हणतात. ओके, नाव टुडे वी हॅव टू स्टडी द नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉईंट. हा 2 किंवा 3 मार्कासाठी यावरती क्वेश्चन बोर्ड एक्झाममध्ये येऊन गेलेले आहे. तर काय याच्यामध्ये काय रिलेशनशिप बिटवीन डेल्टा एच अँड डेल्टा यू फॉर केमिकल रिएक्शन. एखाद्या कुठल्याही केमिकल रिएक्शनमध्ये डेल्टा एच किंवा कोणत्याही केमिकल रिएक्शनसाठी डेल्टा एच आणि डेल्टा यूचं रिलेशन काय असते? ॲट कॉन्स्टंट प्रेशर वी नो दॅट ॲट कॉन्स्टंट प्रेशर डेल्टा एच अँड डेल्टा यू आर रिलेटेड ॲज आपल्याला माहीत आहे की आपण लास्ट लेक्चरला बघितलेलं आहे. ॲट कॉन्स्टंट प्रेशरला डेल्टा एच अँड डेल्टा आर रिलेटेड ॲज डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस टी डेल्टा व्ही. प्रत्येकाचं मिनिंग आपल्याला माहीत आहे. डेल्टा एच म्हणजे चेंज इन एन्थाल्पी, डेल्टा यू म्हणजे चेंज इन इंटरनल एनर्जी आणि पी इज द प्रेशर आणि डेल्टा यू म्हणजे चेंज इन व्हॉल्यूम. ओके, आता एक पॉईंट त्यातला आपल्याला बघायचं. ओके, बघा, फॉर रिॲक्शन केमिकल रिॲक्शन involving solids and liquid, delta V is usually very small. That because solid or liquid do not change its volume with change in pressure. बघा, सॉलिड आणि लिक्विड जर रिॲक्शनमध्ये असतील, रिॲक्टर आणि प्रॉडक्ट दोन्ही बाजूला सॉलिड किंवा लिक्विड असतील, तर त्या ठिकाणी डेल्टा व्ही इज व्हेरी स्मॉल बिकॉज द व्हॉल्यूम ऑफ सॉलिड अँड लिक्विड डू नॉट चेंज विथ अ चेंज इन प्रेशर. कारण प्रेशरमध्ये बदल झाला तर लिक्विड आणि सॉलिडच्या व्हॉल्यूममध्ये काही फारसा बदल होत नाही किंवा कुठलाच बदल होत नाही. Therefore, change in volume for solid and liquid with change in pressure is very small. That is neglected. Delta V is approximately equal to 0. And then delta H is equal to delta U. कारण या ठिकाणी डेल्टा व्ही जर निग्लेक्ट केलं किंवा डेल्टा व्ही इज इक्वल टू 0 घेतलं तर काय होणार? टोटल एंटायर पी इंटू डेल्टा व्ही काय होणार? 0 होणार. आणि देन वी गेट काय मिळेल आपल्याला? डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू. पण केव्हा? फॉर अ रिॲक्शन इन्व्हॉल्विंग सॉलिड्स अँड लिक्विड्स. दोन्ही रिॲक्टर आणि प्रॉडक्टसाठीला सॉलिड आणि लिक्विड्स फेजमध्ये असेल, देन डेल्टा व्ही इज व्हेरी स्मॉल बिकॉज सॉलिड अँड लिक्विड्स डू नॉट चेंज व्हॉल्यूम विथ चेंज इन प्रेशर किंवा चेंज ऑफ प्रेशर. देन डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू बिकॉज when volume delta V is equal to 0, then P into delta U becomes complete 0. And then we get फक्त काय? Only we get delta is equal to delta U. लक्षात आलं? ज्या रिॲक्शनमध्ये परत सांगतो की रिॲक्टर आणि प्रॉडक्ट हे 2 फेजमध्ये असतील, सॉलिड किंवा लिक्विड फेजमध्ये असतील, तर त्या ठिकाणी डेल्टा व्हीची व्हॅल्यू काय राहते? व्हेरी स्मॉल. म्हणजे कारण सॉलिड आणि लिक्विडच्या व्हॉल्यूममध्ये कुठले फारसा बदल होत नाही. That means delta V is approximately equal to 0 and delta V जर 0 झालं तर एंटायर, कारण डेल्टा व्हीला मल्टिप्लाय काय? P आहे, म्हणजे 0 मल्टिप्लाय P केलं तर काय येणार? 0 येणार. आणि मग आपल्याकडे शिल्लक करायला देन वी गेट डेल्टा एच इक्वल टू डेल्टा व्ही. इज इट क्लिअर? हा पॉईंट तुमचा या ठिकाणी क्लिअर झाला असेल. देन फॉर रिॲक्शन इन्व्हॉल्विंग गॅसेस, जर रिॲक्शनमध्ये गॅस इन्व्हॉल्व झाला तर डेल्टा व्ही कॅनॉट बी निग्लेक्टेड. आपण निग्लेक्ट करू शकत नाही. का नाही करू शकत?
बिकॉज द व्हॉल्यूम ऑफ गॅसेस चेंज विथ चेंज इन प्रेशर. बरोबर आहे. कुठलाही आपण काय प्रेशर जर कमी जास्त केलं, कमी केलं तर व्हॉल्यूम प्रेशर जर इन्क्रीज केलं तर व्हॉल्यूम डिक्रीज होतो, आणि जर प्रेशर डिक्रीज केलं तर व्हॉल्यूम हा इन्क्रीज होतो. म्हणजे व्हॉल्यूम ऑफ गॅसेस इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द प्रेशर. Pressure is inversely proportional to the pressure. When the pressure increases, volume of gas decreases. बलून घ्या, बलून किंवा तुम्ही सिलेंडर त्या ठिकाणी नॉब जर आपण ओपन केला तर प्रेशर काय केलं, डिक्रीज केलं, देन व्हॉल्यूम ऑफ गॅसेस इन्क्रीजेस. जर नॉब बंद केला, प्रेशर काय केलं, इन्क्रीज केलं, व्हॉल्यूम ऑफ गॅसेस डिक्रीजेस. ओके. देन डेल्टा अशा वेळेस काय होते, जर रिॲक्शनमध्ये रिॲक्टंट प्रॉडक्ट हे गॅसियस फेजमध्ये असतील, गॅसियस स्टेटमध्ये असतील, तर डेल्टा व्ही कॅनॉट बी निग्लेक्टेड बिकॉज व्हॉल्यूम ऑफ गॅसेस चेंजेस विथ द चेंज इन प्रेशर. ओके. देअरफॉर डेल्टा एच इज इक्वल टू काय होणार मग या ठिकाणी, डेल्टा एच इज इक्वल डेल्टा यू प्लस पी डेल्टा यू फॉर सच रिॲक्शन इन विच रिॲक्टंट अँड प्रॉडक्ट्स आर इन्व्हॉल्व इन गॅसियस फेज. डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस पी डेल्टा. ज्या रिॲक्शनमध्ये रिॲक्टंट आणि प्रॉडक्ट हे गॅसियस फेजमध्ये आहेत त्या ठिकाणी इक्वेशन काय राहते, डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस पी डेल्टा. ओके. तर डेल्टा या ठिकाणी डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस डेल्टा व्ही मीन्स फायनल व्हॉल्यूम मायनस इनिशियल व्हॉल्यूम, पी इन ब्रॅकेट V2 मायनस P1. आता पी ने या दोन्हीला मल्टिप्लाय केलं ब्रॅकेटला तर काय मिळेल, देन वी गेट डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस पी V2, यांना याला मल्टिप्लाय पी V2. ओके. देन प्लस मायनस मायनस पी V1. इक्वेशन, दिस इज द इक्वेशन नंबर 1. देन नेक्स्ट आहे या ठिकाणी V1 मीन्स काय, V1. ओके. V1 and V2. V1 means is the volume of gas phase reactant. Okay. And V2 means is the volume of gas phase product. Okay. लक्षात आलं या ठिकाणी काय, H is equal to delta U plus P V2 minus P V1. V1 means is the volume of gas phase reactant. V2 means is the volume of gas phase product किंवा स्टेट प्रॉडक्ट. ओके. वी अजून दॅट आपण असं गृहीत धरलं, रिॲक्टंट अँड प्रॉडक्ट्स बिहेव आयडियली, देन अप्लाय द आयडियल गॅस इक्वेशन. व्हॉट इज द आयडियल गॅस इक्वेशन, काय आयडियल गॅस इक्वेशन, वी नो दॅट PV इज इक्वल टू NRT. आपण एक गृहीत धरलं रिॲक्टंट अँड प्रॉडक्ट हे आयडियल गॅसेस असे कन्सिडर किंवा अजूम केलं, देन अप्लाय द आयडियल गॅस इक्वेशन. आयडियल गॅस इक्वेशन काय आहे, PV इज इक्वल टू NRT. P is the pressure, is the volume, N is the gases number of moles, R is the gas universal gas constant, T is the temperature. Okay. Then when N1 moles of gaseous reactants produce N2 moles of gaseous product. काय या ठिकाणी आता जेव्हा N1 moles of gaseous reactant react each other and to produce the N2 moles of gaseous product, then ideal gas equation gives or becomes, ज्यावेळेस N moles of gaseous reactant react होतात एकमेकाला आणि त्यापासून N2 moles of gaseous product तयार होतात, then ideal gas equation becomes किंवा then ideal gas equation gives PV1 is equal to N1RT. ओके. त्या ठिकाणी प्रेशर हे कॉन्स्टंट आहे, आर हे कॉन्स्टंट आहे, टेम्परेचर हे कॉन्स्टंट आहे. ओके. व्हॉल्यूम इज कॉन्स्टंट आहे, V2 कॉन्स्टंट आहे, N2 कॉन्स्टंट आहे, सॉरी N2 नॉट कॉन्स्टंट, आर इज कॉन्स्टंट आहे आणि टेम्परेचर कॉन्स्टंट आहे. कॉन्स्टंट टर्म आहे कॉन्स्टंट, फक्त या ठिकाणी काय होते, नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसेस मोल्स ऑफ रिॲक्टंट अँड प्रॉडक्ट चेंज होतो. त्या ठिकाणी N1 म्हणजे नंबर ऑफ गॅसेस मोल्स ऑफ रिॲक्टंट, N2 मीन्स नंबर ऑफ गॅसेस मोल्स ऑफ प्रॉडक्ट. आणि ह्या प्रेशर कॉन्स्टंट, टेम्परेचर आणि आर हे काय युनिव्हर्सल कॉन्स्टंट, हे कॉन्स्टंट टर्म आहे.
त्या ॲज इट इज राहतील, फक्त व्हॉल्यूम चेंज होणार, म्हणजे V1 अशी V2 येणार, N1 आणि N2 येणार. ओके. सबस्टिट्युटिंग किंवा सबस्टिट्यूशन ऑफ, दिस इज द इक्वेशन नंबर 1. सबस्टिट्यूशन ऑफ इक्वेशन 2 इन इक्वेशन 1. देन वी गेट, जर आता हे आपण सबस्टिट्यूट केलं 2 इक्वेशन 1 मध्ये, हे इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट केलं, देन वी गेट आपलं PV. बघा या ठिकाणी काय होणार, मग याच्यामध्ये सबस्टिट्यूट केल्यानंतर इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट केल्यानंतर इक्वेशन 1 या ठिकाणी आहे. ओके. PV2 इज काय, डेल्टा इज इक्वल टू डेल्टा U प्लस PV2 मीन्स N2 RT माइनस PV1 मीन्स N1 RT. Is it clear? Therefore delta H is equal to, then we get delta U plus N2 minus N1. N2 minus N1 is equal to delta N. Delta N means change in gaseous moles from reactant to product. That is the difference between N2 and N1. It is called as the delta N. The change in gaseous moles from reactant to products. Okay. R is the universal gas constant. T is the temperature. Is it clear? Okay. Then where delta N is difference between the number of moles of product and those of number of moles of reactants. Delta N चे आपल्याला माहिती आहे कशाचा डिफरन्स आहे हा, की नंबर ऑफ मोल्स ऑफ प्रॉडक्ट मायनस नंबर ऑफ मोल्स ऑफ रिएक्टंट्स. ओके. दिस इज द फायनल इक्वेशन. दिस इज द फायनल इक्वेशन in this derivation. या derivation मधले फायनल इक्वेशन, रिलेशनशिप बिटवीन डेल्टा एच अँड डेल्टा यू फॉर केमिकल रिएक्शन. डेल्टा एच अँड डेल्टा यू चं केमिकल रिएक्शन मध्ये काय रिलेशन असते, तर डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू प्लस डेल्टा एन आर टी. डेल्टा एच मीन चेंज इन एंथैल्पी. ओके. डेल्टा एच मीन चेंज इन इंटरनल एनर्जी. डेल्टा एन मीन्स change in, it is the difference between number of gaseous moles of product and number of gaseous moles of reactant. R is the universal gas constant, is the temperature. This is the last equation for this derivation. या derivation चे सगळ्यात लास्ट इक्वेशन आहे. ओके. हे नेहमी लक्षात ठेवा. आता या ठिकाणी अंडर व्हॉट कंडिशन्स, कुठल्या कंडिशन, अंडर व्हॉट कंडिशन डेल्टा एच इक्वल टू डेल्टा, 1 मार्कासाठी विचारलं होतं. इथपर्यंत 2 मार्कासाठी असते, इथपासून इथपर्यंत, आणि त्यानंतर 1 मार्कासाठी 1 विचारले होते. एकूण 3 मार्कासाठी बोर्ड एक्झाम मध्ये अनेक वेळा हा क्वेश्चन येऊन गेलेला आहे. एक्सप्लेन द रिलेशनशिप बिटवीन डेल्टा एच अँड डेल्टा एल, इथपर्यंत डिराईव्ह करायचं. असं जर विचारलं, एक्सप्लेन द रिलेशनशिप बिटवीन डेल्टा एच अँड डेल्टा एल फॉर केमिकल रिएक्शन असं विचारलं तर ते या इथपर्यंत रिएक्शन डेरिव्हेशन सॉल्व्ह करायचं. डेल्टा एच इक्वल डेल्टा यू प्लस डेल्टा एन आर. ओके. पण असं त्यापुढे एक ॲडिशनल 1 मार्कला एक क्वेश्चन अटॅच केला होता, त्याच्यामध्ये सब क्वेश्चन काय, अंडर व्हॉट कंडिशन डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू. आता हे लक्षात द्या, इफ द रिएक्शन कॅरीड आउट इन क्लोज्ड कंटेनर देन डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू. जर कोणतीही केमिकल रिएक्शन क्लोज कंटेनरमध्ये घेऊन आली तर त्या ठिकाणी व्हॉल्यूम चेंज होत नाही, कारण कंटेनर कसं आहे, क्लोज आहे. व्हॉल्यूम चेंज होणार आहे का, नाही. व्हॉल्यूम मग त्या ठिकाणी काय येणार, डेल्टा व्ही इज इक्वल टू 0 येणार. डेल्टा व्ही इज इक्वल टू 0 झालं तर त्या ठिकाणी एन टोटल काय होणार, पी इंटू डेल्टा व्ही सुद्धा 0 येणार, आणि देन डेल्टा इज इक्वल टू डेल्टा यू. ओके. व्हेन नंबर ऑफ गॅसियस मोल्स प्रोड्यूस इज इक्वल टू द नंबर ऑफ गॅसियस मोल्स कंज्यूम. ज्यावेळेस जेवढे गॅसियस मोल्स तयार होतात तेवढेच गॅसियस मोल्स जर कंज्यूम केल्या गेले, दॅट इज N1 इज इक्वल टू N2 असेल, देन डेल्टा एच इज इक्वल टू ऑल्सो डेल्टा यू. कारण आपल्याकडे डेरिव्हेशन आहे, कोणतं डेरिव्हेशन आहे, डेल्टा एच इक्वल डेल्टा यू प्लस डेल्टा एन आर टी. या ठिकाणी यामधला दोन्ही व्हॅल्यू जर इक्वल असतील, नंबर ऑफ गॅसेस मोल्स ऑफ रिएक्टंट, नंबर ऑफ गॅसेस मोल्स ऑफ प्रॉडक्ट, हे दोन्ही जर इक्वल असेल तर त्या ठिकाणी
डेल्टा एन काय असणार आहे, 0 असणार आहे. आणि डेल्टा एन जर 0 झाले तर डेल्टा एन जर 0 झालं तर एंटायर काय होणार, डेल्टा एन इंटू आर टी हे सुद्धा काय होणार, 0 होणार. आणि हे 0 झालं म्हणजे फक्त शिल्लक काय राहणार, डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू. ओके. आणि थर्ड कंडिशन आहे त्यामध्ये दोन झाल्या. थर्ड काय, फेज रिॲक्शन इन विच इन्व्हॉल्व ओनली सॉलिड और लिक्विड रिॲक्टन्स अँड प्रॉडक्ट देन डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू. जर रिॲक्शन मध्ये रिॲक्टन आणि प्रॉडक्ट हे सॉलिड आणि लिक्विड फेज मध्ये असतील तर त्या ठिकाणी डेल्टा व्ही चेंज इन व्हॉल्यूम हा ऑलमोस्ट 0 असतो. आणि चेंज इन व्हॉल्यूम 0 आला तर त्या ठिकाणी पी इंटू डेल्टा व्ही 0 बनतो आणि देन ओनली रिमेन्स डेल्टा इज इक्वल टू डेल्टा. 3 कंडिशन फार महत्वाच्या आहेत. यावरती एमसीक्यू सुद्धा येऊ शकतो. अगेन आय विल रिपीट. मी परत एकदा हे डेरिव्हेशन रिपीट करतो कारण हा अतिशय महत्वाचा आहे. रिलेशनशिप बिटवीन डेल्टा एच अँड डेल्टा यू फॉर केमिकल रिएक्शन्स. ओके. आता वी नो दॅट ॲट कॉन्स्टंट प्रेशर डेल्टा एच अँड डेल्टा यू आर रिलेटेड ॲज. कॉन्स्टंट प्रेशरमध्ये असेल तर डेल्टा एच आणि डेल्टा यूचं रिलेशन काय आहे, आपण लास्ट लेक्चरला डिराईव्ह केलेलं आहे. डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू प्लस पी डेल्टा व्ही. प्रत्येकाचं मिनिंग आपल्याला माहीत आहे. ओके. आता फॉर रिॲक्शन इन्व्हॉल्विंग सॉलिड अँड लिक्विड, सॉलिड रिॲक्शनमध्ये सॉलिड आणि लिक्विड इन्व्हॉल्व झाले असतील तर डेल्टा देन काय असते, डेल्टा व्ही इज युजली व्हेरी स्मॉल, दॅट इज निग्लिजिबल, ऑलमोस्ट 0. ओके. बिकॉज व्हॉल्यूम ऑफ सॉलिड अँड लिक्विड डू नॉट चेंज विथ चेंज इन प्रेशर. प्रेशर जसं बदलत तसं सॉलिड आणि लिक्विडच्या व्हॉल्यूममध्ये काही बदल होत नाही. म्हणजे काय असते ते डेल्टा व्ही 0 असते. आणि डेल्टा व्ही जर 0 झालं तर एंटायर व्हॅल्यू काय होणार, पी इंटू डेल्टा व्ही 0च होणार. कारण दोन्हीमध्ये काय मल्टिप्लिकेशन आहे. 0 न कशा कोणते टर्मला मल्टिप्लाय केलं फायनल काय येते, 0च येते. देन ओनली रिमेन डेल्टा इज इक्वल टू डेल्टा. ओके. तर नेक्स्ट फॉर रिॲक्शन इन्व्हॉल्विंग गॅसेस, रिॲक्शनमध्ये गॅसेस इन्व्हॉल्व झाले तर डेल्टा व्ही कॅनॉट बी निग्लेक्टेड. कारण रिॲक्शनमध्ये रिॲक्टन आणि प्रॉडक्ट हे गॅसेस फेजमध्ये असतील तर डेल्टा व्ही आपण निग्लेक्ट करू शकत नाही, त्याला 0 करू शकत नाही. का नाही, कारण वी नो दॅट व्हेन द प्रेशर इज चेंज अलॉंग विथ चेंज इन द व्हॉल्यूम ऑफ गॅसेस. ओके. आता या ठिकाणी देअरफॉर त्या ठिकाणी आपण डेल्टा व्ही कॅनॉट बी निग्लेक्टेड. ज्या ठिकाणी रिॲक्शनमध्ये गॅसेस फेज रिॲक्टन अँड प्रॉडक्ट असतील तर डेल्टा कॅनॉट बी निग्लेक्टेड. देन काय असते, डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस पी डेल्टा व्ही. आता डेल्टा यू म्हणजे मीन्स V2 मायनस V1. ओके. आणि याला मल्टिप्लाय ब्रॅकेटला तर काय येणार, PV2 मायनस PV1. ओके. आता V1 मीन्स काय, V1 इज द व्हॉल्यूम ऑफ गॅस फेज रिॲक्टंट. आणि V2 मीन्स काय, V2 इज द व्हॉल्यूम ऑफ गॅस फेज प्रॉडक्ट. इज इट क्लिअर, इथपर्यंत क्लिअर झालं. वी अजून दॅट आपण असं गृहीत धरलं रिॲक्टंट अँड प्रॉडक्ट्स बिहेव आयडियली, देन वी कॅन अप्लाय द आयडियल गॅस इक्वेशन. काय आयडियल गॅस इक्वेशन, PV इज इक्वल टू nRT. आता n काय या ठिकाणी, N1 म्हणजे काय, मोल्स ऑफ गॅसेस रिॲक्टंट. 1 असेल तर रिॲक्टंट्स आणि 2 असेल तर प्रॉडक्ट. मोल्स ऑफ n म्हणजे n हा कशाचा सिम्बॉल आहे, मोल्सचा सिम्बॉल आहे. N1 म्हणजे रिॲक्टंट. N1 मीन्स मोल्स ऑफ गॅसेस रिॲक्टंट प्रोड्यूस. N2 म्हणजे काय, मोल्स ऑफ गॅसेस प्रॉडक्ट्स. ओके. आता आयडियल गॅस इक्वेशन वी कॅन राईट इन द फॉर्म N1 अँड V2, N1 V1 N1 आणि N2 च्या फॉर्म मध्ये आयडियल गॅस इक्वेशन राईट करू शकतो आपण. PV1 इज इक्वल टू, जर व्हॉल्यूम V1 असेल तर नंबर ऑफ मोल्स गॅसेस मोल्स काय असणार आहे, N1 आणि RT. V1 म्हणजे या ठिकाणी V1 इज द व्हॉल्यूम ऑफ गॅस फेज रिॲक्टंट आणि N1 काय, नंबर ऑफ गॅसेस मोल्स ऑफ रिॲक्टंट्स. ओके. N2 म्हणजे काय, नंबर ऑफ गॅसेस मोल्स ऑफ प्रॉडक्ट. ओके. आता ह्या प्रेशर आर टेम्परेचर हे कॉन्स्टंट आहे, म्हणजे ते बदलत नाही. ओके. ते बदलते का अलॉंग विथ व्हॉल्यूम अँड मोल्स ऑफ गॅसेस मोल्स बदलते का नाही, कारण ह्या कॉन्स्टंट टर्म आहे. हे दिस टर्म्स प्रेशर, युनिव्हर्सल कॉन्स्टंट, टेम्परेचर कॉन्स्टंट थ्रूआउट द एंटायर चेंज, थ्रूआउट द ट्रान्सफॉर्मेशन. पूर्ण बदल येईपर्यंत त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. मग ते P1 V2 होणार, P1 P2 R1 R2 वगैरे होणार नाही. ओके.
त्याला इक्वेशन नंबर 2 म्हणलं. आता काय केलं, इक्वेशन 2 सबस्टिट्यूट इन इक्वेशन 1 त्याच्यामध्ये सबस्टिट्यूट देन वी गेट इक्वेशन मिळालं. ओके, डेल्टा इज इक्वल टू डेल्टा यू प्लस n2 RT मायनस n1 RT. ओके, आता लास्ट काय या ठिकाणी n2 मायनस n1 मीन्स काय, n2 आपण काय कॉमन टर्म काय केला इन ब्रॅकेट मध्ये घेतला n2 मायनस n1 आणि RT outside the bracket. Okay, then n2 minus n1 means it is the difference between number of gaseous moles of product and number of gaseous moles of reactant. That is याचे काय डेल्टा n RT. फायनल इक्वेशन काय मिळालं, डेल्टा H is equal to डेल्टा U plus डेल्टा n RT. This is the last equation for this derivation. या रिलेशनशिप मधले लास्ट इक्वेशन आहे, हे नेहमीच लक्षात ठेवा. आता डेल्टा n आपल्याला माहिती इट इज द डिफरन्स बिटवीन द नंबर ऑफ गॅसेस मोल्स ऑफ प्रोडक्ट अँड नंबर ऑफ गॅसेस मोल्स ऑफ रिएक्टंट. आता अंडर व्हॉट कंडिशन तुम्हाला सांगितले, if the reaction carried out in closed container then delta is equal to delta U. Okay, the when number of gaseous moles produced is equal to the number of gaseous moles consumed, that is n1 is equal to n2. जेवढे तयार झाले तेवढे जर त्या ठिकाणी कंझ्युम केले असतील देन डेल्टा n इज इक्वल टू 0 आणि डेल्टा n इज इक्वल टू 0 असेल देन डेल्टा H इज इक्वल टू ओनली रिमेन डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U. थर्ड आहे when reaction involved in this solid or liquid reactants and product then delta is equal to delta U. Okay, these three conditions are very important for 1 marks. एका मार्कासाठी अतिशय महत्त्वाचं, हे डेरिव्हेशन सुद्धा तेवढंच महत्त्वाचं. ओके, त्यानंतर नेक्स्ट डेरिव्हेशन आहे वर्क डन इन केमिकल रिॲक्शन्स. रिॲक्शन मध्ये वर्क डन, रिॲक्शनचं वर्क डन इन केमिकल रिॲक्शन्स. ओके, लक्षात ठेवा हे डेरिव्हेशन सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. ओके, आता वर्क डन बाय अ सिस्टीम ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर इज गिव्हन बाय. आपल्याला माहिती वर्क डन बाय अ सिस्टीम ॲट कॉन्स्टंट प्रेशर अँड टेम्परेचर इज गिव्हन बाय. पण डेरिव्हेशन हे डिराईव्ह केलेलं आहे. ओके, कॉन्स्टंट प्रेशरला आणि टेम्परेचरला सिस्टीमचं वर्क डन काय असते, W इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल इंटू डेल्टा एवढं असते. ओके, आता वी अजून द्या, आपण गृहीत धरलं की पी एक्सटर्नल इज इक्वल टू पी काय, दोन्ही एक्सटर्नल प्रेशर आणि पी हे दोन्ही काय इक्वल आहे असं गृहीत धरलं आपण. एक अजून केलं देन काय होणार, देअरफॉर W इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल इज रिप्लेस बाय पी डेल्टा V. द डेल्टा V मीन्स V2 मायनस P1. याला मल्टिप्लाय केलं आपण पी नाही ब्रॅकेटला, इक्वेशन आपल्याला मायनस PV2 मायनस इंटू मायनस प्लस PV1. तर वी अजून दॅट द गॅसेस वेअर आयडियल. आपण असं अजून केलं की हे गॅसेस काय आयडियल आहे, देन अप्लाय द आयडियल गॅस इक्वेशन इन द फॉर्म ऑफ PV1 अँड PV2. आपल्या फॉर्ममध्ये अप्लाय करायचे PV1 आणि PV2च्या फॉर्ममध्ये अप्लाय केले तर आपल्याला काय देन we get PV1 is equal to N1 RT and PV2 is equal to N2 RT. Okay, is it clear? At constant temperature and pressure. At constant temperature and pressure, this above equation becomes बघा काय PV2 ची व्हॅल्यू काय, PV2 ची व्हॅल्यू काय N2 RT minus as it is PV2 replaced by N2 RT आणि प्लस as it is आणि PV1 ची व्हॅल्यू काय N1 RT हे सबस्टिट्यूट केलं. आता या ठिकाणी कॉमन टर्म काय टेकिंग आउटसाइड द ब्रॅकेट. ओके, कॉमन टर्म कोणती RT ब्रॅकेटच्या बाहेर घेतलं आणि काय होणार मायनस ॲज इट इज ठेवलं. ओके, मायनस बाहेर ब्रॅकेटच्या बाहेर ठेवलं आणि हे मायनस N2 प्लस N1 काय होणार मायनस, मायनस इंटू प्लस म्हणजे काय झालं मायनस N2 मायनस N1 मायनस इन ब्रॅकेट N2 मायनस N1. आता N2 मायनस N1 म्हणजे काय असते आपल्याला माहिती आहे, N2 मायनस N1 इज इक्वल टू काय असते डेल्टा N. डेल्टा N मीन्स काय, इट इज द डिफरन्स बिटवीन नंबर ऑफ गॅसेस मोल्स ऑफ प्रॉडक्ट
अँड नंबर ऑफ गॅसेस मोल्स ऑफ रिएक्टंट. या दोन्हीचा डिफरन्स म्हणजेच काय डेल्टा आहे. आणि हे लास्ट इक्वेशन आपण W इज इक्वल टू डेल्टा एन आर टी. बघा हे इक्वेशन आहे त्यासाठी वर्क डन इन केमिकल रिॲक्शन. केमिकल रिॲक्शन म्हणून जे वर्क डन मिळते ते किती असते W इज इक्वल टू डेल्टा एन आर टी. लक्षात घ्या. या ठिकाणी द अबाव इक्वेशन इंडिकेट दॅट. आता या ठिकाणी बघा एक काय राहिलेले मायनस साईन राहिलेले. ओके आता अबाव मायनस साईन आहे. द अबाव इक्वेशन इंडिकेट दॅट वर्क इज डन बाय द सिस्टीम इन केमिकल रिॲक्शन. ओके या ठिकाणी मायनस आहे. वर्क डन कसं आहे मायनस आहे. वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग इन अ केमिकल रिॲक्शन. द साइन W डिपेंड्स अपॉन द डेल्टा V. वी कन्सिडर द फॉलोइंग. आता या ठिकाणी बघा हे इक्वेशन काय इंडिकेट कर. इथं जर प्लस असतं तर काय म्हटलं असतं काय प्लस असतं वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. इथं मायनस आहे. द अबाव इक्वेशन इंडिकेट दॅट वर्क इज डन बाय द सिस्टीम इन केमिकल रिॲक्शन. कुठल्याही केमिकल रिॲक्शनमध्ये काय होईल थोडक्यात इथं मायनस आलं त्या ठिकाणी वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग इन केमिकल रिॲक्शन्स. ओके आता या ठिकाणी बघा इफ हे फार महत्वाचं आहे. इफ N2 ग्रेटर दॅन N1 म्हणजे नंबर ऑफ गॅसेस मोल्स ऑफ प्रॉडक्ट ग्रेटर दॅन नंबर ऑफ गॅसेस मोल्स ऑफ रिॲक्टंट. देन डेल्टा N इज पॉझिटिव्ह. जर रिॲक्टंटचे गॅसेस नंबर ऑफ गॅसेस मोल हे नंबर ऑफ गॅसेस मोल्स लक्षात ठेवा ग्रेटर दॅन नंबर ऑफ गॅसेस मोल्स ऑफ रिॲक्टंट तर डेल्टा N कसं असते या ठिकाणी पॉझिटिव्ह. आणि डेल्टा N जर पॉझिटिव्ह असेल तर त्या ठिकाणी डेफिनेटली काय असते वर्क is done by the system on the surrounding. By the system on the surrounding म्हणजे work done W is less than 0. Work is done by the system on the surrounding. If या कंडिशन फार महत्वाच्या आहेत यावरती MCQ विचारल्या जातात. If N1 greater than N2 म्हणजे N1 means number of gaseous moles of reactant greater than the number of gaseous moles of product. Then delta N is negative. And then delta N जर निगेटिव्ह असेल then definite W is greater than 0 or work is done on the system by the surrounding. And if N1 is equal to N2 that means delta N is equal to 0. या दोन्हीची व्हॅल्यू इक्वल असेल म्हणजे डेल्टा N काय 0 आहे. and then work done is also 0. ज्या ठिकाणी चेंज इन नंबर ऑफ गॅसेस मोल 0 असतं डेल्टा N ची व्हॅल्यू 0 असते त्या ठिकाणी वर्क डन सुद्धा 0 असते. त्या ठिकाणी नो वर्क इज डन. नो वर्क इज डन. लक्षात ठेवा ही कंडिशन्स फार महत्वाचे आहेत. वर्क डन आता परत मी रिपीट करतो. वर्क डन इन केमिकल रिॲक्शन्स. द वर्क डन बाय अ सिस्टीम ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर. आपण हे डेरिव्हेशन डिराईव्ह केलेले लक्षात घ्या. आपण या ठिकाणी डेरिव्हेशन डिराईव्ह केलेले आहे सुरुवातीला की प्रेशर जर टेम्परेचर अँड प्रेशर जर कॉन्स्टंट असेल तर कुठल्या सिस्टीमचं वर्क डन कसं मिळते W इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल टू डेल्टा. आता आपण गृहीत धरलं की पी एक्सटर्नल इज इक्वल टू पी दोन्हीचं काय सेम आहे. देन वी गेट W इज इक्वल टू पी एक्सटर्नल रिप्लेस बाय पी डेल्टा V. डेल्टा V मीन्स V2 मायनस V1 याला मल्टिप्लाय केलं आपल्याला हे इक्वेशन वीज अजून दॅट गॅसेस विच आर इन्व्हॉल्व इन द रिॲक्शन्स where ideal तसेच ideal. then PV1 is equal to N1 RT and PV2 is equal to N2 RT at constant temperature and pressure. काय होणार W is equal to minus N2 RT आणि दुसरे प्लस N1 RT. तर हे मायनस साइड टेकिंग आउटसाइड द ब्रॅकेट N2 मायनस इंटू प्लस मायनस N1. इज इट क्लिअर. RT काय कॉमन आहे टेकिंग आउटसाइड द ब्रॅकेट. ओके आता N2 मायनस N1 मीन्स डेल्टा N. ओके W इज इक्वल टू मायनस डेल्टा N RT मायनस डेल्टा N. दिस इक्वेशन काय इंडिकेट करते की वर्क द अबव इक्वेशन इंडिकेट दॅट वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग इन द केमिकल रिॲक्शन. ओके द साइन ऑफ W वर्क डनची साइन कशावर डिपेंड असते डिपेंड्स अपॉन डेल्टा N. तर लक्षात घ्या या ठिकाणी
If N2 greater than N1, then delta N is positive. But W, work is done less than 0, or work is done by the system on the surrounding. If N1 greater than N2, N1 हे N2 पेक्षा ग्रेटर असतील, then delta N is a negative, and but work done is greater than 0, work is done on the system by the surrounding. And if N1 is equal to N2, म्हणजे number of gaseous moles of reactant is exactly equal to the number of gaseous moles of product in a chemical reaction, then delta V, change in gaseous moles, is 0, and then work is also 0, and then no work is done by the system on the surrounding or on the system by the surrounding. Is it clear? Okay. Remaining part tomorrow I will teach you. Okay, thank you. Next point is enthalpy of physical transformation. First point terla enthalpy of phase transition. That means one phase of a substance is converted into another at a constant temperature and pressure without change in chemical combinations. त्यानंतर enthalpy of phase transitions किंवा त्याला phase transition. ओके, त्यातलं फर्स्ट डेफिनेशन कोणतं आहे? enthalpy of fusion. फ्युजन म्हणजे काय? सॉलिड फेजचं लिक्विड फेज मध्ये कन्वर्ट होणे. ओके, enthalpy change that occur किंवा that accompanied when one mole of a solid is converted into liquid without change in temperature at constant pressure is called enthalpy of fusion. And enthalpy of fusion denoted by delta FUSH. ओके ओके, मग आता या ठिकाणी एक्झाम्पल दिलं, H2O सॉलिड म्हणजे आईस आहे, is converted into H2O liquid. then change in enthalpy म्हणजे enthalpy of fusion काय आहे? सॉलिडचं कन्वर्जन लिक्विड झालं म्हणजे काय झालं? या ठिकाणी चेंज इन एन्थॅल्पी आहे, डेल्टा FUS एन्थॅल्पी ऑफ फ्युजन आहे, डेल्टा FUS H इज इक्वल टू प्लस 6.01 किलो जूल पर मोल. हे किलो जूल, एक मोल आईसचं कन्वर्जन एक मोल लिक्विड मध्ये करायचं असेल पण किती डिग्री सेल्सिअसला? तर ॲट 0 डिग्री सेल्सिअसला. किती डिग्री सेल्सिअसला? तर त्या ठिकाणी चेंज इन एन्थॅल्पी किती आहे? प्लस 6.01 किलो जूल पर मोल. प्लस काय की व्हेन सॉलिड कन्वर्टेड इनटू लिक्विड डेफिनेट हीट इज ॲब्सॉर्ब. त्या ठिकाणी उष्णता काय केली जाते? ॲब्सॉर्ब केली जाते. म्हणून या ठिकाणी काय आलं? एन्थॅल्पी ऑफ फ्युजन इज ऑलवेज पॉझिटिव्ह. कसे असते? ॲट 0 डिग्री सेल्सिअस द एन्थॅल्पी ऑफ फ्युजन ऑफ वॉटर इज प्लस 6.01 किलो जूल पर मोल ॲट 0 डिग्री सेल्सिअस. इज इट क्लिअर? कारण ही रिएक्शन कशी आहे? कशी आहे ती? एंडोथर्मिक रिएक्शन आहे. एंडोथर्मिक रिएक्शन म्हणजे हीट ॲब्सॉर्ब केली जाते म्हणून प्लस आला. ओके, या इक्वेशन काय सांगता येते? व्हेन 1 मोल ऑफ सॉलिड आईस इज मेड at 0 degree Celsius and under 1 atm pressure, change in enthalpy is 6 plus 6.01 kilojoule per mole at 0 degree Celsius. This equation indicates that from this equation, when 1 mole of solid ice melt or converted into H2O liquid at 0 degree Celsius under 1 atm pressure, change in enthalpy is plus 6.01 kilojoule per mole. Okay, next आहे enthalpy of vaporization. enthalpy of vaporization म्हणजे काय? या ठिकाणी लिक्विड फेजचं ट्रान्सफॉर्म इनटू द गॅसेस फेज. लिक्विड फेज ट्रान्सफॉर्म इनटू द गॅसेस फेज किंवा लिक्विड फेज कन्वर्टेड इनटू गॅसेस फेज. त्याला म्हणतात एन्थॅल्पी ऑफ वेपोरायझेशन डिनोटेड बाय डेल्टा VAPH. ओके, तर इट इज द एन्थॅल्पी चेंज अकंपनिंग
किंवा द एन्थॅल्पी चेंज दॅट ऑकर द व्हेपोरायझेशन ऑफ, बघा ह्याच्यामध्ये कीवर्ड कोणता आहे, द व्हेपोरायझेशन ऑफ 1 मोल ऑफ लिक्विड विदाउट चेंज इन इट्स टेम्परेचर ॲट कॉन्स्टंट प्रेशर इज कॉल्ड एन्थॅल्पी ऑफ व्हेपोरायझेशन. आणि एन्थॅल्पी ऑफ व्हेपोरायझेशन मध्ये H2O लिक्विड ट्रान्सफॉर्म किंवा कन्वर्ट इन H2O गॅस. ओके, द एन्थॅल्पी ऑफ व्हेपोरायझेशन काय आहे, डेल्टा VAPH इज इक्वल टू 40 किलोजूल per mole at 100 degrees Celsius and H2O liquid converted H2O gases, then enthalpy of vaporization is plus 44 kilojoule per mole at 25 degrees Celsius. 25 degrees Celsius ला किती आहे, plus 44 kilojoule, and at 100 degrees Celsius ला काय, plus 40 kilojoule per mole. Okay, from this equation we can say that when 1 mole of water vaporizes at 1 mole water चं रूपांतर त्याच्या गॅस मध्ये केलं किंवा त्या वॉटर व्हेपर मध्ये केलं, त्याला नंतर 1 mole of water vaporizes at 1 atm pressure, the enthalpy change is plus 40 kilojoule at 100 degrees Celsius and plus 44 kilojoule at 25 degrees Celsius. is it clear? थर्ड डेफिनेशन यामध्ये एन्थॅल्पी ऑफ सब्लिमेशन. सब्लिमेशन म्हणजे काय, सॉलिड डायरेक्टली कन्वर्टेड इनटू सॉलिड फेज सबस्टन्स डायरेक्टली कन्वर्टेड इनटू द गॅसियस फेज. कुठलाही सबस्टन्स सॉलिड सबस्टन्स त्याचं रूपांतर डायरेक्ट गॅसियस स्टेट मध्ये करणे त्याला म्हणतात सब्लिमेशन. एन्थॅल्पी ऑफ सब्लिमेशन डिनोटेड बाय डेल्टा SUBH. ओके, आता याचे डेफिनेशन काय, इट इज द एन्थॅल्पी चेंज ऑफ दॅट occurs for the conversion of 1 mole of solid directly converted into its vapor at a constant temperature and pressure is called as the enthalpy of vaporization. Okay, H2O solid directly converted into H2O gas. The enthalpy of sublimation is plus 51.08 kilojoule per mole at 0 degrees Celsius. Okay, this when 1 mole of solid at 0 degrees Celsius directly converted into its gaseous state किंवा its vapor state, the change in enthalpy is plus 51.08 kilojoule per mole. किलोजूल आहे, हीट आहे, किलोजूल पर मोल. एका मोल साठी एन्थॅल्पी ऑफ सब्लिमेशन किती आहे, प्लस 51.08 किलोजूल पर मोल ॲट 0 डिग्री सेल्सिअस. या तीनही डेफिनेशन मध्ये सेम स्टेटमेंट आहे, फक्त याच्यामध्ये एन्थॅल्पी ऑफ फ्युजन म्हटलं काय म्हणायचं, the enthalpy change that occur when 1 mole of solid is converted into liquid without change in temperature and constant pressure is called as enthalpy of fusion. त्याचं एक्झाम्पल हे पाठ करून ठेवायचं, H2O solid converted into H2O liquid, enthalpy of fusion काय plus 6.01 at 0 degree Celsius, किलोजूल पर मोल at 0 degree Celsius. आता डेफिनेशन मध्ये फक्त काही कीवर्ड बघा, इथं काय सॉलिड कन्वर्टेड इनटू लिक्विड. ओके, या ठिकाणी काय vaporization of 1 mole liquid without change in temperature. ओके, किंवा त्याला आपण and constant pressure. टेम्परेचर न बदलता पण टेम्परेचर कसं आहे, कॉन्स्टंट आहे. म्हणजे फक्त कीवर्ड बदलायचे. इथं 1 mole of solid converted into liquid, इथं काय vaporization of 1 mole of liquid without change in temperature and at constant pressure. त्यासाठी इथं काय H2O liquid converted H2O gas, त्याचं या ठिकाणी व्हॅल्यू दिलं 100 डिग्री सेल्सिअसला प्लस 40. प्लस का घेतलं, कारण ती एंडोथर्मिक प्रोसेस. लिक्विडचं कन्व्हर्जन गॅसेस मध्ये करत असताना हीट ऍब्सॉर्ब केली जाते. आपण लिक्विडचं कन्व्हर्जन म्हणजे आपण काय केलं, वॉटरला बॉईल करतो म्हणजे काय, बर्नरवरती त्याला हीट सप्लाय करतो. म्हणजे काय करतो, वॉटर ती हीट ऍब्सॉर्ब करते. ऍब्सॉर्ब केल्यामुळे काय झालं, एंडोथर्मिक प्रोसेस झाली, म्हणजे प्लस आलं. ओके, पण टेम्परेचर जर 100 डिग्री सेल्सिअस असेल तर एवढे येते.
आणि जर टेम्परेचर पण 25 डिग्री सेल्सिअस असेल म्हणजे रूम टेम्परेचर, तर त्याची किती या ठिकाणी काय +44 किलोजूल पर मोल. ओके. आता यांनी नेक्स्ट आहे एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन. सब्लिमेशन म्हणजे काय, कीवर्ड बदलायचे. इथं काय 1 मोल ऑफ सॉलिड कन्वर्टेड इन लिक्विड, या ठिकाणी व्हेपोरायझेशन ऑफ 1 मोल ऑफ लिक्विड, या ठिकाणी काय कन्वर्जन ऑफ 1 मोल ऑफ सॉलिड डायरेक्टली इनटू इट्स वेपर ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर. ओके. इथं काय म्हणजे H2O सॉलिड कन्वर्टेड इनटू H2O गॅस, ही फेज आहे, ब्रॅकेटमध्ये फेज लिहायची असते त्या रिस्पेक्टिव्ह सबस्टन्स. ओके. H2 इथं सॉलिड आहे, याचं डायरेक्ट कन्वर्जन कशामध्ये झालं, गॅसमध्ये झालं, आणि याला म्हणायचं दिस चेंज, द एन्थॅल्पी चेंज ऑकर दिस ट्रान्सफॉर्मेशन, दिस इज कॉल्ड एज एन्थॅल्पी ऑफ सब्लिमेशन. ओके. एन्थॅल्पीचा बदल घडून त्या ट्रान्सफॉर्मेशन मध्ये, त्याला म्हणजे एन्थॅल्पी ऑफ सब्लिमेशन. डेल्टा SUBH इज इक्वल टू +51.08 किलोजूल पर मोल ॲट 0 डिग्री सेल्सिअस. आता या तिन्ही लक्षात, तुमच्या तीनही डेफिनेशन एक लक्षात असेल की एन्थाल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन ऑल आर द एंडोथर्मिक चेंज. तो कसा आहे किंवा ऑल आर द एंडोथर्मिक प्रोसेस आहे, सगळे आहे एंडोथर्मिक प्रोसेस. म्हणजे प्रत्येक प्रोसेसमध्ये काय केले जाते, हीट ॲब्झॉर्ब केली जाते. म्हणजे एन्थाल्पी ऑफ फ्युजन असेल, एन्थाल्पी ऑफ व्हेपोरायझेशन असेल, एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन असेल, सगळ्यांची व्हॅल्यू काय येते, प्लस येते. म्हणजे काय ऑल आर द एंडोथर्मिक प्रोसेस. या सगळ्या तीनही प्रोसेस काय एंडोथर्मिक प्रोसेस. ओके. रिमेनिंग पार्ट आय विल डिस्कस किंवा आय विल टीच यू टुमॉरो. ओके. थँक्यू.